आंबेनळी घाटातील त्या काळजाचा थरकाप उडवणाऱ्या भीषण अपघातानंतर झोपलेल्या सरकारी यंत्रणेला जागं करण्याचं काम कोकणसात मीडियानं अत्यंत आक्रमकपणे केलं होतं। हे घाटच्या पायथ्याशी बघितलं तर पायथ्यापर्यंतचे रस्ते चांगले आहेत, मात्र गटार आहेत त्याचं बांधकाम कुठेतरी दिसत नाही। तर मोठे ट्रक डंपर किंवा ह्या वळणावर इथून अडकतात आणि या ठिकाणची वाहतूक आहे ही पूर्णपणे विस्कळीत होते। अति महत्त्वाच्या वळणांवरती रिफ्लेक्टर असणं गरजेचं आहे, कारण आपण जर पाहिलं तर पावसात मोठ्या प्रमाणावरती धुकं या घाटात असतं। घाटातील जीवघेणी वळणं, रस्ता रुंदीकरणाचा संथ कारभार आणि प्रशासकीय अनास्थेचा स्पॉट पंचनामा करून कोकणसातनं सरकारला धारेवर धरलं होतं। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील करूळ, भुईबावडा, आंबोली, तिलारी या घाटांचीही बिकट अवस्था जनतेसमोर आणली होती। अखेर या मोहिमेला मोठं यश आलं असून राज्य सरकारनं आता घाट रस्त्यांच्या सुरक्षिततेबाबत अत्यंत आक्रमक पाऊल उचललंय। राज्यातील प्रमुख घाट रस्त्यांवर आता 24 तास पोलिसांची गस्त आणि 108 रुग्णवाहिका तैनात करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला। सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह भोसले यांनी विधानसभेत ही घोषणा केली। आंबेनळी घाटात स्कॉर्पिओ गाडी दरीत कोसळून झालेल्या भीषण अपघाताची माहिती तब्बल 24 तासांनंतर समोर आली होती। माहिती मिळवण्यात झालेल्या अक्षम्य विलंबामुळे जखमींना वेळेत वैद्यकीय मदत मिळू शकली नाही आणि काहींना नाहक प्राण गमवावे लागले। यंत्रणेच्या या ढिसाळ कारभारावर कोकणसातनं रोखठोक बोट ठेवत खास ग्राउंड रिपोर्टिंगद्वारे सरकारला जाब विचारला होता। याच मुद्द्यांचं गांभीर्य लक्षात घेऊन हिवाळी अधिवेशनात विधानसभा सदस्य अमीन पटेल यांनी लक्षवेधी सूचनेद्वारे सरकारचं लक्ष वेधलं, तर सुधीर मुनगंटीवार, सुनील प्रभू, असलम शेख आदी आमदारांनी घाटातील रस्ता रुंदीकरण, संरक्षक कठडे आणि आपत्कालीन यंत्रणेच्या गंभीर अभावाबाबत सभागृहात प्रश्नांची सरबत्ती केली। आमदारांच्या आणि जनतेच्या संतापाची दखल घेत मंत्री शिवेंद्रसिंह भोसले यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली। ते म्हणाले, आंबेनळी घाटातील 24.2 किलोमीटरच्या रस्त्याचं रुंदीकरण महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळाच्या माध्यमातून हायब्रिड अॅन्युइटी योजनेअंतर्गत युद्ध पातळीवर सुरू आहे। वास्तविक पाहता राज्यमार्गावरील घाट रस्त्यांवर रुग्णवाहिका तैनात करण्याची अशी कोणतीही विशिष्ट तरतूद अधिनियमात नव्हती। मात्र अपघात प्रवण क्षेत्रांचं गांभीर्य आणि जनतेचा आक्रोश पाहता सरकारनं आता नवीन धोरण आखलंय। या नवीन धोरणानुसार आता राज्याच्या सर्व प्रमुख घाट परिसरांमध्ये 108 रुग्णवाहिका आणि पोलीस गस्त 24 तास उपलब्ध राहील, जेणेकरून भविष्यात अपघात झाल्यास तातडीनं गोल्डन अवर्समध्ये मदत मिळून जीवितहानी पूर्णपणे टाळता येईल, असा विश्वास मंत्र्यांनी दिला। घाटांमधील मृत्यूचं तांडव थांबवण्यासाठी कोकणसातनं प्रशासनाविरुद्ध जी मोहीम उघडली होती त्याला आता राज्य सरकारच्या निर्णयामुळे मोठं यश आलंय। केवळ घोषणाबाजी न करता या 24 तास गस्तीची आणि रुग्णवाहिकांची अंमलबजावणी ग्राउंड लेव्हलवर तातडीनं व्हावी, यासाठी कोकणसात यापुढेही खंबीरपणे लक्ष ठेवून राहणार आहे।